आराम से जाने का जोमेटो का हेलीकॉप्टर चलाता है। अल्कोमेटर लावून दिलं बंद कर बंद कर बंद कर अल्कोमीटर लैम्प तीसरा बॉय है इंडस्ट्रियल वर्कर ओके त्यांची आयडी फोन दिलं पाहिजे सॉरी ना सॉरी नहीं करें खबरदार है करके आओ तो दाव प्राइस बाबा ये आर्ग्युमेंट घेणार लायसन निघाले म्हणजे फाईन भरायला आपण आता पोलिसला केस करतो ते म्हणून घालू ना घाला पाहिजे गणवी चांगली मग भाषा कार्यकर्ता आम्ही घातलेलं असतं पैसे काढून ना